मीच बोललेलो आहे की यासमोर आता तुम्ही एनएलसी झाला आहात, निवांत राहू नका, आपण लढायचंय समोरासमोर या, मग लोकशाहीच्या मार्गातून आम्ही दाखवून देऊ त्यावेळेस काय. त्यामुळे त्यांनी काही बोललं कसंही बोललं तुम्ही फक्त राजकारण करतात, लोकांचे प्रश्न काय आहेत हे आम्हाला माहिती आहे. त्यामुळे त्यांनी कितीही बोललं लोकांचा विश्वास आमच्यावर असल्यामुळे आणि आमचा विश्वास लोकांवर असल्यामुळे आम्ही अशा धमक्याला घाबरत नाही. हे बघा, कुठल्या तरी पत्रकार परिषदेमध्ये मी काय बोललो की लोकांच्या हितासाठी मी लढतोय, माझ्या मतदारसंघातल्या युवांसाठी मी लढतोय, आणि जर उगाच तुम्ही या विकासाच्या आणि युवांच्या भवितव्याच्या मुद्द्याच्या मध्ये जर राजकारण आणत असेल तर आम्ही शांत बसणार नाही. आम्ही सुद्धा बघून घेऊ, आता बघून घेऊ, ही काही धमकी नाही ना, बघून घेऊ. याचा अर्थ मी आंदोलन करेन, उपोषण करेन, जे मी केलं घेतलं बघून बघून घेईन. याचा असाही अर्थ येतो की मतदारसंघामध्ये असणारे युवा बघून घेतील म्हणजे ते आंदोलन करतील. आज त्यांनी आंदोलन केलं, उद्या जाऊन मुंबई घेऊन लोकशाही मार्गाने अजून एकदा आम्ही बघून घेऊ. त्याचा अर्थ आमचा लोकशाहीवर विश्वास आहे, डेमोक्रेसीवर विश्वास आहे, संविधानावर विश्वास आहे. ते ज्याला ज्याला परवानगी देतात संविधान, त्या सगळ्या गोष्टी आम्ही करू, याला आम्ही बघून घेऊ. तुम्हाला तुमच्या भाषेमध्ये तुमच्या विचारसरणीमध्ये बघून घेऊ याचा अर्थ वेगळा वाटत असेल, हा तुमचा विषय आहे ना. पण युवांच्या वतीने आम्हाला बघून घेण्यासाठीच अधिवेशनामध्ये आम्हाला पाठवलेलं आहे. त्यामुळे एखादा मुद्दा महत्वाचा असताना त्याच्यावर राजकारण कसं करायचं हे राम शिंदे साहेबांकडे कुठेतरी आपल्याला समजून घ्यावं लागेल. त्यांना मुद्दा एमआयडीसी आहेच, अधिवेशनामध्ये तुम्हाला वरत्या हाऊसमध्ये बोलण्याची संधी दिली आणि त्याचं वेगळं राजकारण तुम्ही करण्याचा प्रयत्न करत असाल. धमकी दिली मंत्र्यांना, धमकी दिली. अरे मंत्र्यांना कळाला मी धमकी कशी दिली, धमकी मी लोकशाही मार्गाने दिलेली आहे. ते तेवढे समजूतदार आहेत, माझे विरोधक एवढे समजूतदार नसतील तर माझं काय चूक. लोकांनी निकाल हा 2019 ला पण दिलेला आहे, 2024 ला सुद्धा दिलेला आहे. अशा शब्दरचना असंसदीय वापरून लोकांची दिशाभूल करता येणार नाही. तुम्हाला ज्या लोकांनी निवडून दिलंय त्याच्या प्रति विश्वासाचं वातावरण करून त्यांना उत्तरदायित्व ठरलं पाहिजे, आणि हे जेव्हा होत नाही त्यावेळेस त्यांनी विरोधकावर म्हणजे माझ्यावरती आरोप प्रत्यारोप करायचं काम सुरू केलेलं आहे. आता जनतेने ओळखून चुकलंय, ग्रामपंचायती जिंकल्या, ज्या होत्या त्या त्यांच्या ग्रामपंचायती घेतल्या, दोन्ही मार्केट कमिटी जिंकल्या. आता इथून पुढचा 2024 कालखंडाकडे जात असताना त्यांना काय होणार आहे याची जाणीव झालेली आहे. माझ्या शेजारी विद्यमान त्यांचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष उभा आहेत, जिल्हा बँकेचे संचालक आहेत आणि नूतन मार्केट कमिटीचे सभापती आहेत हे राष्ट्रवादी काँग्रेसचे. त्याच्यामुळे तुम्हाला मुंबईमधल्या पत्रकारांना कर्जत जामखेडमध्ये काय चाललंय याची थोडीशी चुणूक दाखवली. आपण जर अधिक कर्जत जामखेडचा आढावा घेतला तर सगळ्यांच्या प्रश्नाचे उत्तर मिळतील. हा पॉलिटिकल 2024 मध्ये कर्जत जामखेड निवडणूक लढणार आहे, पक्षाच्या वतीने लढणार आहे, आणि तो तुटलेला जो राष्ट्रवादी काँग्रेसचा पक्ष आहे तो आमच्या विरोधात आहे. त्यांनी फक्त सदैव असंच विरोधात राहण्याची भूमिका घ्यावी, म्हणजे कर्जत जामखेडमध्ये काय होणार आहे याचं मी 2024 ला दाखवून देईन. धन्यवाद.